नमस्कार विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा सर्वांचे आपल्या व्यवसाय प्रशासन पेपर नंबर 3 या विषयामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आपल्या प्रकरण तिसऱ्याला सुरुवात केलेली आहे. आपलं प्रकरण तिसरे होतं भांडवलीकरण आणि भांडवल संरचना. यामध्ये आपण या अगोदरच्या लेक्चरला भांडवलीकरण म्हणजे काय आणि भांडवलीकरणाच्या व्याख्या हा भाग आपण यापूर्वी पाहिलेला आहे. यामध्ये भांडवलीकरण ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना भांडवलाच्या जे वेगवेगळे मार्ग आहेत त्यामध्ये शेअर्स आणि डिबेंचर्स याच्याशी रिलेटेड आहे, याच्याशी संबंधित आहे. आणि त्याच्या काही व्याख्या आपण गुगल आणि ड्युगल यांची पाहिलेली होती, गुतमन आणि ड्युगल यांची पाहिली होती, वॉकर यांची पाहिलेली होती, बोनविले यांची व्याख्या आपण पाहिलेली होती. आणि या तिघांच्या व्याख्येनुसार भांडवलीकरण म्हणजे भाग आणि कर्जरोखे यांचं बॅलन्सशीटला किंवा कंपनीच्या आर्थिक पुस्तकांमध्ये दाखवण्यात आलेले सममूल्य होय. म्हणजे एखाद्या कंपनीचं भांडवल ठरवित असताना त्यामध्ये भाग किती असावेत आणि कर्जरोखे किती असावेत याचं प्रमाण ठरविण्याची क्रिया म्हणजे भांडवलीकरण असे आपण यापूर्वी पाहिलेले आहे. आज आपण पुढील भागाला सुरुवात करणार आहोत, ते म्हणजे भांडवलीकरणाचे सिद्धांत. भांडवलीकरणाचे सिद्धांत म्हणजे किंवा त्यालाच भांडवलीकरणावरती परिणाम करणारे घटक असे सुद्धा म्हटले जाते. आता यामध्ये भांडवलीकरण ठरवित असताना कोणते घटक विचारात घ्यावे लागतात आणि नंतर तुम्हाला भाग आणि कर्जरोख्यांचं प्रमाण ठरवावं लागतं हे आज आपण पाहणार आहोत. तर आजचा आपला टॉपिकचं नाव आहे भांडवलीकरणाचे सिद्धांत, थेअरी ऑफ कॅपिटलायझेशन असं त्याला म्हटलं जातं. यामध्ये कोणत्याही कंपनीचं भांडवलीकरण हे वेगवेगळ्या घटकांवरती अवलंबून असते आणि ते घटक विचारात घेऊनच तुम्हाला भांडवलीकरण ठरवावे लागते. आता हे भांडवलीकरणात त्यालाच आपण भांडवलीकरणाचे सिद्धांत असे सुद्धा म्हटले जाते. ते कोणते आहेत ते आपण पाहूया. भांडवलीकरणावर परिणाम करणारे घटक किंवा सिद्धांत. भांडवलीकरणावर परिणाम करणारे घटक हे दोन प्रकारचे आहेत, त्या आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला सिद्धांत आहे तो म्हणजे खर्च सिद्धांत. आता खर्च सिद्धांत म्हणजे काय, त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे आपण पाहूया. तर खर्च सिद्धांत याचा अर्थ आहे की या सिद्धांतान्वये एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक असणारी मत्ता म्हणजे मालमत्ता प्राप्त करण्यासाठी लागणारा खर्च आणि प्रवर्तन खर्च यांच्यावर भांडवलीकरण आधारित असते. विशेषतः एखादी नवीन कंपनी स्थापन करताना भांडवलीकरणाची रक्कम निश्चित करण्यासाठी खर्च हा घटक विचारात घेणे आवश्यक असते. या खर्चामध्ये स्थिर भांडवल, कंपनीचा व्यवसाय स्थापन करण्यासाठी येणारा खर्च इत्यादीचा समावेश होतो. आता याच्यानुसार आपण जाऊया. काय म्हटलेलं या सिद्धांतान्वये की एखादा कोणताही व्यवसाय सुरू करावायचा असेल आणि त्या व्यवसायाला लागणारी मत्ता याने मालमत्ता प्राप्त करावायची असेल तर त्यासाठी किती खर्च येईल आणि त्याचबरोबर व्यवसाय स्थापनेचा त्यालाच आपण प्रवर्तन खर्च असं म्हणतो. गेल्या वर्षी आपण शिलॉमध्ये कंपनी स्थापनेच्या अवस्था पाहिलेल्या होत्या. त्यामध्ये आपण 4 अवस्था पाहिलेल्या होत्या. पहिली अवस्था होती आपली प्रवर्तन अवस्था, दुसरी अवस्था होती नोंदणी अवस्था, अवस्था होती भांडवल उभारणी अवस्था आणि चौथी अवस्था होती आपली व्यवसाय प्रारंभ दाखला अवस्था. अशा 4 अवस्था आपण गेल्या वर्षी सिलॉ या विषयामध्ये कंपनी स्थापनेच्या अवस्थामध्ये पाहिलेल्या आहेत. त्यातील जी प्रवर्तन अवस्थामधली आहे तो प्रवर्तन अवस्था करीत असताना त्यामध्ये येणारा खर्च त्याला प्रवर्तन खर्च किंवा तुमच्या अकाउंटच्या भाषेमध्ये प्रिलिमिनरी एक्सपेंडिचर असं म्हटलं जातं. प्रवर्तन किंवा प्रारंभिक स्वरूपाचे खर्च की जे खर्च व्यवसाय सुरू करतानाच करावे लागतात. तर अशा प्रकारे एखादा व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि त्या व्यवसायाला लागणारी मालमत्ता प्राप्त करण्यासाठी, मालमत्ता म्हणजे तुम्हाला जमीन लागेल, इमारत लागेल, मशिनरी लागतील, ह्या मालमत्ता झाल्या.
आणि त्यासाठी येणारा खर्च आणि प्रवर्तन प्रवर्तन खर्चामध्ये आपण गेल्या वर्षी पाहिलेलं आहे की जे वेगवेगळे परवाने काढावे लागतात, वेगवेगळी माहिती गोळा करावी लागते, ह्याच त्यासाठी येणारा खर्च असतो, किंवा जे डॉक्युमेंट्स तयार करावे लागतात, घटनापत्रक, नियमावली वगैरे, तर ह्यासाठी येणारा खर्च त्याला प्रवर्तन खर्च असे म्हणतात. तर या दोन खर्चांवरती कंपनीचा पहिल्यांदा जे सुरुवातीचं भांडवलीकरण असतं ते अवलंबून असतं. विशेषतः एखादी नवीन कंपनी स्थापन करताना या खर्च सिद्धांताकडे अतिशय काळजीपूर्वक पाहणं गरजेचं असतं. आता या खर्चात काय काय अपेक्षित आहे खर्च सिद्धांतामध्ये? तर स्थिर मालमत्तेचा खर्च, म्हणजेच यंत्रसामग्री, पेटंट, अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला अशा प्रकारचा जर खर्च करायचा असेल तर तो यामध्ये अपेक्षित असतो. आणि यामध्ये साधारणतः जे खर्च अगदी सुरुवातीला एकदाच होतात त्यांनाच प्रारंभिक खर्च असे म्हणले जाते बऱ्याच वेळेला. त्याचबरोबर व्यवसाय चालवण्यासाठी आवश्यक असणारं नियमित खेळते भांडवल, आपण खेळते भांडवलाची व्याख्या मागे पाहिलेली होती, त्यामध्ये दैनंदिन खर्च भागवण्यासाठी कंपनीचा जो दैनंदिन खर्च असतो तो दैनंदिन खर्च भागविण्यासाठी व्यवसायाला येणारा खर्च म्हणजेच खेळते भांडवल, किंवा त्यासाठी लागणारे वित्त म्हणजे खेळते भांडवल, तसेच व्यवसाय स्थापन करण्यासाठी येणारा खर्च इत्यादींचा समावेश असतो. आणि या बाबी विचारात घेऊनच कोणत्याही कंपनीचं भांडवलीकरण हे केले जात असते, त्यालाच भांडवलीकरणाचा खर्च सिद्धांत असे म्हणतात. याचा अर्थ काय की कोणत्याही एखाद्या नवीन कंपनीचं भांडवलीकरण ठरवायचं असेल तर तुम्हाला ठरवित असताना त्यासाठी येणारा खर्च विचारात घेऊन जर तुम्ही भांडवलीकरण ठरवित असाल तर त्याला खर्च सिद्धांत, एक्सपेंडिचर थेअरी असं म्हटलं जातं. म्हणजे याचा अर्थ काय की या ठिकाणी तुमचा पूर्णपणे खर्च या गोष्टीकडे काय असतं विशेष लक्ष द्यावे लागते, किंवा खर्च ही बाब प्रामुख्याने विचारात घेऊनच भांडवलीकरण ठरवावे लागते. भांडवलीकरण म्हणजे पुन्हा एकदा सांगते की कंपनीला लागणारं भांडवल ते भाग रोखे या स्वरूपात किती प्रमाणात गोळा करावायचे याबाबत घ्यावयाचा निर्णय त्याला भांडवलीकरण म्हटलेलं आहे. आणि ते जर ठरवायचं असेल तर हे जे खर्च आहेत, मग ते प्रारंभिक खर्च असेल, पेटंटचा खर्च असेल, यंत्रसामग्रीचा खर्च असेल, किंवा व्यवसाय प्रवर्तनाचा खर्च असेल, हे खर्च किती लागतील हे विचारात घेऊन जेव्हा भांडवलीकरणाचा आकडा ठरवला जाईल तेव्हा त्याला म्हटला जातो खर्च सिद्धांत. त्यानंतर दुसरा सिद्धांत आहे तो म्हणजे मिळकत सिद्धांत, त्याला इन्कम थेअरी असं म्हटलं जातं. मिळकत सिद्धांत म्हणजे काय? मिळकत याने उत्पन्न, ज्याला आपण कुठल्याही व्यवसायाला मिळणारे उत्पन्न असं म्हणू शकतो. आता या मिळकत सिद्धांतामध्ये काय सांगितलं आहे ते पाहूया. मिळकत सिद्धांत काय सांगतो की कंपनीची कोणत्याही कंपनीची किंमत ही किती भांडवल उभारले यावरून होत नाही, तर त्या भांडवलाचा उपयोग करून किती नफा मिळवला यावर केली जाते. आणि हे त्यानुसार भांडवल हे अपेक्षित मिळकतीच्या मूल्यावर गणित करून काढले जाते. भांडवलीकरण किंवा उत्पन्न किंवा मिळकत म्हणजे व्यवसाय संस्थेच्या वर्तमान गुंतवणूक मूल्याचा संबंध संभाव्य मिळकतीच्या प्रवाहाशी ताडून पाहण्याची प्रक्रिया आहे. इथं हे वाक्य फार महत्त्वाचं आहे की व्यवसायाचा मिळकत सिद्धांत म्हणजे काय, तर व्यवसाय संस्थेच्या वर्तमान गुंतवणूक मूल्याचा संबंध संभाव्य मिळकतीच्या प्रवाहाशी ताडून पाहण्याची प्रक्रिया आहे. याचा अर्थ पाहूयात आपण मिळकत सिद्धांत. तर सुरुवातीलाच त्यांनी म्हटलेलं आहे की कंपनी कुठल्याही कंपनीची किंमत किंवा जे तुम्ही नावलौकिक म्हणता, गुडविल म्हणता, हे केवळ किती भांडवल उभारले ह्याच्यावरती अवलंबून नसते, तर त्या भांडवलाचा उपयोग करून त्या कंपनीने किती नफा मिळवला याच्यावरती त्या कंपनीचा नावलौकिक अवलंबून असतो. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा होतो की केवळ कंपनीकडे एखाद्या खूप भांडवल आहे म्हणजे ती कंपनी खूप नावाजलेली आहे किंवा मोठी आहे असं समजलं जात नाही. याचा अर्थ खूप मोठ्या प्रमाणात भांडवल गोळा केलं आणि कंपनीचं शेअर कॅपिटल खूप दिसते आहे म्हणजे ती कंपनी खूप मोठी आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तर त्यांनी म्हटलेलं आहे की त्या भांडवलाचा उपयोग करून ती कंपनी भविष्यात
किती नफा मिळविते, उत्पन्न त्यापासून किती मिळविते याच्यावरती त्या कंपनीचा नावलौकिक अवलंबून असतो. आणि तो नफा विचारात घेऊन जर भांडवलीकरण केलं जात असेल तर त्याला मिळकत सिद्धांत असे म्हटले जाते. आता याचा अर्थ काय आपण पाहूया की भांडवलाचा उपयोग करून नफा मिळवणे म्हणजे काय. आता उदाहरणार्थ शेअर कॅपिटल असते. शेअर कॅपिटल हे दोन प्रकारचे आहे, इक्विटी शेअर कॅपिटल अँड प्रेफरन्स शेअर कॅपिटल. त्यालाच मराठीमध्ये सामान्य भाग आणि अग्रहक्क भाग असे म्हणतात. आणि दुसरं भांडवल आहे ते म्हणजे कर्जाऊ भांडवल, जे आपण कर्जरोख्यांची विक्री करून मिळवतो, त्याला आपण म्हणतो डिबेंचर. हे कर्जाऊ भांडवल असतं, त्याची परतफेड करावी लागते. आता आपल्याला पाहायचं आहे की मिळकत सिद्धांतामध्ये एका भांडवलाचा उपयोग करून दुसऱ्या ह्याच्यावरून कसे काय एखादी कंपनी व्यवसाय वाढवू शकते किंवा नफा मिळवू शकते. आता उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे, जर तुम्ही 11वी 12वीमध्ये शिकलेलात सामान्य भागाची अग्रहक्क भागाची वैशिष्ट्ये आणि कर्जरोख्यांची वैशिष्ट्ये. आता सामान्य भागांचं वैशिष्ट्य आहे की सामान्य भागधारक हे कंपनीचे खरे मालक असतात, त्यांना मतदानाचा अधिकार असतो आणि सामान्य भागाची परतफेड ही कंपनीच्या ज्या वेळेला कंपनी बंद होते किंवा समाप्तीकरण होते तेव्हाच इक्विटी शेअर्स किंवा सामान्य भागांची रक्कम परत केली जाते. तोपर्यंत सामान्य भागाची रक्कम परत केली जात नाही. त्याचबरोबर अग्रहक्क भाग असतील, त्यामध्ये जर परतफेडीचे अग्रहक्क भाग असतील त्याला रिडीमेबल प्रेफरन्स शेअर्स असे म्हटले जाते. तर अशा परतफेडीचे अग्रहक्क भाग असतील तर त्यांची मुदत संपल्यानंतर परतफेड करावी लागते. अदरवाईज इतर स्वरूपाचे जे प्रेफरन्स शेअर असतात त्यांची सुद्धा परतफेड ही कंपनीच्या समाप्तीकरणाच्या वेळीच केली जात असते. आणि तिसरं जे आहे ते म्हणजे कर्जरोखे. कर्जरोखे मात्र हे कर्जाऊ भांडवल आहे आणि ते तुम्हाला विशिष्ट मुदतीनंतर व्याजासहित परत करावे लागते आणि दर 6 महिन्याने त्याच्यावरती व्याज द्यावेच लागते. हे मात्र तुमची लायबिलिटी स्वरूपामध्ये असते, कारण जरी कॅपिटल असलं तरी हे कर्जाऊ कॅपिटल आहे असं म्हटलं जातं आणि मग त्याच्यावरती तुम्हाला व्याज द्यावे लागते. आता यामध्ये आपण पाहणार आहोत की एकातून दुसऱ्या कंपनीचं कसे काय केले जाते. आता जर कंपनीला नफा झाला तर तो नफा हा या तिघांनाही आपल्याला द्यावा लागत असतो. म्हणजे इक्विटी शेअर्सवाल्यांना लाभांश द्यावा लागतो, प्रेफरन्स शेअरवाल्यांना 18% दराने लाभांश द्यावा लागतो आणि कर्जरोखेधारकांना व्याज द्यावे लागते. मग याचा अर्थ काय होतो की जर तुमचं कर्जाऊ भांडवल कमी असेल तर तुम्हाला व्याज द्यायचं कमी लागते आणि तो नफा तुम्ही या इक्विटी शेअरधारकांना देऊ शकता. पण जर तुमचं कर्जाऊ भांडवल जास्त असेल तर त्याच्यावरती तुम्हाला व्याज जास्त द्यावं लागेल आणि मग तुम्ही इक्विटी शेअरवरना नफा हा कमी वाटू शकता. आणि मग त्यामुळे होते काय की इक्विटी शेअर्स किंवा सामान्य भागधारक हे नाराज होऊ शकतात आणि म्हणून नेहमी आदर्श प्रमाण हे भाग आणि कर्जरोख्याचं 2:1 असावे असं म्हटलं जातं. म्हणजे तुमचा 2 भागधारक किंवा शेअर कॅपिटल असेल तर 1 भाग तुमचं कर्जाऊ भांडवल किंवा कर्जरोखे असले पाहिजेत. म्हणजेच याचा अर्थ की तुम्हाला जास्त कर्जाऊ भांडवल गोळा करणं अपेक्षित नाही. आणि मग याचा फायदा असा होतो की या जे कर्जाऊ भांडवलावरती तुम्हाला जे व्याज द्यावं लागणार आहे ते कर्जाऊ भांडवलावरचं व्याज देणं तुमचं वाचून तुम्ही जर इकडे तो नफा इतर कारणांसाठी जर वापरलात, उदाहरणार्थ नफ्याची पुनर्गुंतवणूक असते, जर तुमचा व्याजरूपी नफा द्यायचा वाचला तुमचं कर्जाऊ भांडवल कमी असेल तर त्याचा तुम्ही उपयोग इकडे नफ्याची पुनर्गुंतवणूक करून त्याच्यातून नवीन साधन सामग्री खरेदी करू शकता, व्यवसाय वाढवू शकता. इथे तुम्ही कंपनीचा मिळकत सिद्धांत किंवा कंपनीला कशा प्रकारे उत्पन्न वाढेल याचा विचार करून जेव्हा तुम्ही भांडवलीकरण ठरवित असता तेव्हा त्याला मिळकत सिद्धांत असे म्हणतात. तर या 2 सिद्धांतांचा किंवा या 2 मुद्द्यांचा विचार करून जेव्हा भांडवलीकरण केले जाते तेव्हा त्याला म्हटलं जातं भांडवलीकरणाचे सिद्धांत किंवा भांडवलीकरणावर परिणाम करणारे घटक. आता हे घटक अतिशय महत्त्वाचे असतात, कारण याचे जर तुमचं अंदाज चुकले, याच्याविषयी जर निर्णय घेण्याचा तुमचा चुकला तर तुमचं पूर्ण भांडवलीकरण प्रक्रिया ही चुकीची ठरू शकते. आणि हे भांडवलीकरण प्रक्रिया ही व्यवसायाच्या सुरुवातीलाच करावी लागते, ते नंतर करून चालत नाही. आणि एकदा झालेली चूक तुम्हाला
एकदा झालेली चूक तुम्हाला पुन्हा करता येत नाही किंवा ती दुरुस्त करता येत नाही. आणि म्हणून तुमच्या लक्षामध्ये येईल की ज्या वेळेला आपल्याला अशा प्रकारे भांडवलीकरणाचा सिद्धांत करावायचा असतो किंवा भांडवलीकरण ठरवायचं असतं, तेव्हा हे दोन सिद्धांत, खर्च सिद्धांत आणि मिळकत सिद्धांत, यांचा उपयोग हा करावाच लागतो. तर यालाच टिपाद्यासाठी तुम्हाला विचारलं जातं, याच्यावरती फारसा प्रश्न येत नाही. आता मिळकत सिद्धांत ठरवित असताना किंवा दोन्ही घटकांचा विचार करीत असताना तुम्हाला पुढील दोन गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. म्हणजे कोणत्याही दोन हे जे सिद्धांत ठरवत असताना तुम्ही कशाच्या आधारे ते ठरवणार आहात, तर त्यासाठी पुढील दोन महत्त्वाचे घटक विचारात घ्यावे लागतात. त्यामध्ये पहिल्यांदा एक आहे ते म्हणजे कंपनीची मिळकतीची रक्कम आणि तिचा नियमितपणा या संदर्भातील क्षमता. आता हे दोन्ही ठरवत असताना तुम्हाला कंपनीची मिळकत किती असणार आहे, कंपनीची मिळकतीची रक्कम किती असणार आहे आणि तिचा नियमितपणा म्हणजे ते किती सातत्याने ती मिळकत तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे, ह्या दोन्ही गोष्टींची कंपनीची असणारी किती क्षमता आहे हे विचारात घेऊन तुम्हाला कोणता सिद्धांत निवडावायचा, खर्च सिद्धांत निवडावायचा की मिळकत सिद्धांत निवडावायचा हे ठरवावे लागते. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे जोखीम लक्षात घेता. त्यामध्ये म्हटलेलं आहे की जोखीम लक्षात घेता व्यवसायात गुंतवलेल्या भांडवलावर उचित परतावा हा दर असा असतो ज्यावर मिळकतीचे भांडवलीकरण केले जाते. आता जोखीम लक्षात घेता व्यवसायात गुंतवलेल्या भांडवलाचा उचित परतावा, आता जोखीम लक्षात घेता म्हणजे की कोणतं भांडवल गोळा केल्यानंतर तुम्हाला जास्त रिस्क आहे किंवा जास्त धोका आहे किंवा जास्त खर्च आहे हे लक्षात घ्यावे लागते. आता मी तुम्हाला मागे एकदा सांगितलेलं आहे की भागांची विक्री करून भांडवल गोळा करणं हे कुठल्याही कंपनीसाठी कमी खर्चिक असते, तर कर्जरोख्यांची अग्रहक भागधारकांची विक्री करून भांडवल गोळा करणं हे थोडं खर्चिक असते, कारण या दोन्हीवरती तुम्हाला ठराविक टक्केदाराने व्याज द्यावे लागते आणि अग्रहक भागांवरती ठराविक टक्केदाराने लाभांश हा द्यावाच लागतो. आणि मग त्यामुळे हे थोडं तुमचं रिस्की काम असतं, पण सामान्य भागधारकांचं तसं नाही. सामान्य भागधारकांचं कसं आहे, जर नफा झाला तर लाभांश द्यायचा, नफा झाला नाही तर लाभांश द्यावा लागत नाही. आणि मग हे तुम्हाला भांडवल जे आहे अग्रहक भागधारकांचं भांडवल हे थोडं तुम्हाला कमी रिस्की असतं किंवा कमी खर्चाचं किंवा कमी धोक्याचं असतं. आणि म्हणून ज्यावेळेला तुम्ही भांडवलीकरणाचा निर्णय घेणार असाल त्यावेळेला त्याच्यावरचा असणारी जोखीम आणि त्यावरती द्यावा लागणारा परतावा. आता परतावा म्हणजे की कशावरती तुम्ही काय देता. मी आत्ता सांगितलं की भाग सामान्य भागधारकांना आपण लाभांश देतो, त्यांनी जे पैसे गुंतवलेले असतात आपल्या कंपनीमध्ये त्या कंपनीवरती त्यांना लाभांश दिला जातो. अग्रहक भागधारकांना ठराविक टक्के दराने लाभांश दिला जातो आणि कर्जरोख्यांना ज्या टक्क्याने 7%, 8% जो त्यांचा रेट असेल त्याप्रमाणे व्याज दिले जाते. तर हा त्याच्यावरती झाला परतावा, त्याला म्हटलं जातं परतावा. आता हा परतावा म्हणजे काय, तर त्या लोकांनी आपल्या कंपनीमध्ये जी गुंतवणूक केली त्याच्यावरती द्यावी लागणारी रक्कम आणि ही कंपनीने द्यावायची असते त्याला परतावा म्हटलं जातं. मग हे जर खर्चिक असेल तर कंपनीला तोटा होईल, म्हणून किती कोणत्या ह्याच्यामध्ये धोका जास्त. आता सामान्य भागधारकांचं एक सुंदर वैशिष्ट्य आहे ते म्हणजे काय की जर कंपनीला नफा झाला तरच लाभांश दिला जातो, नफा झाला नाही तर लाभांश द्यायची गरज नसते. पण कर्जरोखेधारकांचं तसं नाही, कंपनीला नफा हो अगर तोटा हो कर्जरोखेधारकांना व्याज दर 6 महिन्याने द्यावेच लागते. हा धोका आहे, तुम्हाला नफा झाला का तोटा झाला हे कर्जरोखेधारक ऐकत नाहीत. आम्हाला आमचं दर 6 महिन्याने व्याज द्या, आता आमच्या कर्जाची परतफेड करा असे ते म्हणू शकतात. पण सामान्य भागधारक तसे म्हणू शकत नाही. सामान्य भागधारकांच्या वैशिष्ट्यांमध्येच वैशिष्ट्य आहे की जर कंपनीला नफा झाला तरच लाभांश द्यावा लागतो. त्यामुळे इक्विटी शेअर्स याच्यावरती जोखीम ही कमी असते, तर कर्जरोख्यांची विक्री ह्याच्यावरती जोखीम ही काय असते, जास्त असते. तर ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करून, खर्च सिद्धांत आणि मिळकत सिद्धांत याचा विचार करून कोणत्याही कंपनीचं भांडवलीकरण हे ठरवावे लागते. त्यानंतर पुढचा आहे ते म्हणजे भांडवलाचे आधारभूत मूल्य. तर कुठलंही भांडवल ठरवत असताना त्याचं मूल्य काय, त्याची किंमत कशी ठरवायची हे विचारात घेताना काही किमती विचारात घ्याव्या लागतात. तर त्या किमती आपण पाहणार आहोत.
याला त्या कोणकोणत्या प्रकारच्या किमती की कुठल्या भांडवलाची किंमत ही कशी ठरते किंवा कोणती ठरवली जाते आणि कोणती विचारात घेतली जाते हे फार महत्त्वाचं आहे. तर तीन प्रकारच्या किमती असतात, म्हणजे जे शेअर्स किंवा डिबेंचर्स असतात त्यांच्या बाजारामध्ये तीन प्रकारच्या किमती असतात, त्या आता आपण पाहणार आहोत. त्यातली पहिली आहे ती म्हणजे बाजार मूल्य, त्यालाच आपण मार्केट व्हॅल्यू असं म्हणतो. तर बाजार मूल्य म्हणजे काय, तर रोखे बाजारातील मागणी आणि पुरवठ्याचे जे घटक असतात त्यांच्याद्वारे याची किंमत निश्चिती होत जाते. मागणीवर परिणाम झाला की आपोआप पुरवठ्यावर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे बाजार मूल्य हे विविध गोष्टींवर अवलंबून असते. आता ह्याला मार्केट प्राइसेस म्हटलेलं आहे. आता मार्केट प्राइसमधील किंमत कशी ठरते हे तुम्ही अर्थशास्त्रामध्ये मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत पाहिलेला आहे. मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत तुम्हाला आठवत असेल तर पहा की इतर परिस्थिती कायम असताना कुठल्याही वस्तूची मागणी वाढली आणि पुरवठा कमी झाला की किंमत वाढते, आणि जर किंमत पुरवठा जास्त झाला आणि मागणी कमी झाली तर किंमत कमी होते. हा मागणीचा सिद्धांत आहे आणि त्याच्यातून किंमत ठरत असते. अगदी त्याच पद्धतीने कंपन्यांच्या भागांची किंमत ही बाजार मूल्याने याच पद्धतीने ठरते. आता कंपन्यांचे शेअर्स हे कुठे इकडे तिकडे तुम्हाला दुकानात विकायला मिळत नाहीत तर त्यासाठी शेअर मार्केट असतो आणि त्याच ठिकाणी हे शेअर्स विकले किंवा खरीदले जातात, त्याला भाग बाजार असं म्हटलं जातं. शेअर मार्केट, मुंबईचा शेअर मार्केट हा जगातील 2 नंबरचा भाग बाजार समजला जातो. नावाजलेला भाग बाजार आपला भारताचा मुंबईचा भाग बाजार आहे. आणि म्हणून ह्या भाग बाजारामध्ये एखाद्या कंपनीच्या भागांची किंमत कशी ठरवली जाते, तर त्या भागांना किती मागणी आहे आणि त्या भागांचा पुरवठा किती आहे याच्यातून जी किंमत ठरते त्याला बाजार मूल्य किंवा मार्केट व्हॅल्यू असे म्हटले जाते. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे पुस्तकी मूल्य, त्याला बुक व्हॅल्यू म्हणतात तुमच्या आपल्या अकाउंटच्या भाषेमध्ये, त्याला आपण बुक व्हॅल्यू असं म्हणतो. तर पुस्तक मूल्य हे काही प्राधान्यक्रमित आणि अग्रक्रमित बाबी ज्या आहेत, जसे की भाग भांडवल, अतिरिक्त व वाजवी प्रमाणातील भाग यांच्या विभाजन सरासरीने निर्धारित करून त्यांचे मापन केले जाते. आता पुस्तक मूल्य म्हणजे काय किंवा ज्याला तुम्ही बुक व्हॅल्यू म्हणता ते म्हणजे काय, तर जे तुमच्या बॅलन्सशीटमध्ये जी बुक व्हॅल्यू लिहिली जाते तुम्ही ह्याच्यामध्ये. आता यावर्षी तुम्हाला गेल्या वर्षी होल्डिंग कंपनी टॉपिक होता पा, तर त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये त्यामध्ये मार्केट व्हॅल्यू आणि बुक व्हॅल्यू अशा 2 व्हॅल्यू तुम्हाला दिल्या जात होत्या. त्यातील हे पुस्तकी मूल्य, पुस्तकी मूल्य म्हणजे काय की जसे एखाद्या ह्याच्यावरती छापील किंमत असते वस्तूवरती, ज्याला आपण मार्केट MRP म्हणतो, तर त्या कुठल्या वस्तूवरती ओरिजिनल छापलेली किंमत म्हणजे तिची ती ओरिजिनल किंमत समजली जाते, त्याला आपण MRP म्हणतो. तसं कुठल्याही भागांची जी त्या भागावरती छापलेली किंमत असते, उदाहरणार्थ इक्विटी शेअर हा 10 रुपयाचा असतो जनरली, आणि डिबेंचर्स हे साधारणतः 1000-5000 या पट्टीमध्ये असतात, तर प्रेफरन्स शेअर्स हे 100-500 या पट्टीत असतात. तर हे जे भागाची त्याच्या सर्टिफिकेटवरती किंवा त्याच्या जो भाग दिला जातो त्याच्यावरती जी किंमत छापलेली असते त्याला पुस्तकी मूल्य असं म्हटलं जातं. तर ही छापील किंमत म्हणजेच पुस्तकी मूल्य. आपण बॅलन्स शीटला लिहिताना शेअर्स लिहितो बा की 5000 शेअर्स ऑफ ₹100 each ₹10 पेड अप असं आपण म्हणतो पा. याचा अर्थ काय की 100 रुपयाचा शेअर्स आहे म्हणजे ते 100 रुपये ही त्याची काय झाली, पुस्तकी किंमत झाली. तर ही पुस्तकी किंमत म्हणजे त्या भागांची असलेली ओरिजिनल किंमत होय, त्याला आपण बुक व्हॅल्यू असं म्हणतो. आणि तिसरे व्हॅल्यू जे आहे ते म्हणजे वास्तव मूल्य किंवा रिअल व्हॅल्यू आपण त्याला म्हणतो, की प्रत्यक्षात त्या वस्तूची असलेली किंमत त्याला वास्तव मूल्य किंवा रिअल व्हॅल्यू असं म्हटलं जातं. आता यामध्ये काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, तर वास्तव मूल्य हे उत्पन्न मिळकतीचे भांडवली मूल्याला थकित भागांच्या संख्येने विभाजित करून निर्धारित केले जाते. वास्तव मूल्य कसं काढायचं, तर जे उत्पन्न मिळकतीचे भांडवली मूल्य जे आहे म्हणजे याचा अर्थ की ज्या भांडवलाची उत्पन्नाची मिळकत किती आहे त्याला त्या भागांच्या संख्येने भागिलं,
की त्याची जी किंमत येते त्याला वास्तव मूल्य असं म्हटलं जातं. तर मिळकत उत्पादनाच्या भांडवलीकृत व्यवयाच्या आधी त्याचे गणन हे सरासरीच्या अंकित केले जाते आणि काही तज्ज्ञ भागांच्या वास्तव मूल्याची तुलना बाजार मूल्याशी करतात. आणि जर वास्तव मूल्य हे बाजारपेठ मूल्यापासून जास्त असेल, महत्तम म्हणजे जास्त असेल, तर ते अधिभांडवलीकरण असे समजले जाते व त्याची पार व्हॅल्यू आणि मार्केट व्हॅल्यू अशी पार व्हॅल्यू आणि मार्केट व्हॅल्यू अशी गणना केली जाते. दिसते का पीपीटी? दिसते का पीपीटी? दिसते का? ओके. तर यामध्ये आपण पाहत होतो ते म्हणजे तिसरं जे पाहत होतं ते वास्तव मूल्य. तर वास्तव मूल्य हे थोडंसं बाजार मूल्याशी संबंधित असलेलं आपल्याला दिसून येते. आणि या बाजार मूल्यालाच पार व्हॅल्यू पेक्षा जर मार्केट व्हॅल्यू ही मोठी असेल तर ते अधिभांडवलीकरण आहे असं म्हणतात. हे अधिभांडवलीकरण वगैरे काय तो भाग आपल्याला पुढे नंतर येणारच आहे. तर थोडक्यात कुठल्याही भांडवलाची किंमत ठरविताना या तीन मूल्यांच्या आधारे ठरविली जाते. हे तुम्हाला अकाउंटमध्ये सुद्धा फार उपयुक्त ठरणार आहे. अकाउंटमध्ये तुम्हाला आता अमलगमेशन ऍब्सॉर्प्शन किंवा जे आता गेल्या वर्षी झालेलंच आहे, आता यावर्षी तुम्हाला नवीन टॉपिक टीवायला अकाउंटला येणार आहेत, तर त्यावेळेला अभ्यास करताना ह्या तीन व्हॅल्यू तुम्हाला वारंवार येतील. किंवा कुठल्याही अकाउंटमध्ये तुम्हाला या तीन गोष्टींचा उल्लेख झालेला सातत्याने दिसून येईल. त्यामध्ये बाजार मूल्य म्हणजे मार्केट व्हॅल्यू, पुस्तकी मूल्य म्हणजे बुक व्हॅल्यू आणि वास्तव मूल्य म्हणजे रिअल व्हॅल्यू असं त्याला म्हटलं जातं किंवा पार व्हॅल्यू असं त्याला म्हटलं जातं. आता पार व्हॅल्यू आणि मार्केट व्हॅल्यू या दोन्हींची तुलना करून त्या कंपनीची भांडवलीकरणाची अवस्था कशी आहे हे पाहिले जाते आणि त्यानुसार त्या कंपनीचे भांडवलीकरणाविषयीचा निर्णय घेतला जात असतो. आता हे तिन्ही जी संकल्पना आहेत ह्या तुम्हाला अतिशय बारकाईने लक्षात ठेवाव्या लागतील. कारण या पुढचा जो भाग आहे भांडवलीकरणाचे प्रकार, त्यामध्ये आधी भांडवलीकरण आणि न्यून भांडवलीकरण, याच्यासाठी तुम्हाला या तीन संकल्पना अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर बाजार मूल्य म्हणजे बाजारातील मागणी आणि पुरवठ्यावरून भागांची किंवा कर्जरोख्यांची जी किंमत ठरते त्याला बाजार मूल्य म्हणतात. पुस्तकी मूल्य म्हणजे बुक व्हॅल्यू, याला जी भागांच्या ओरिजिनल डॉक्युमेंटवरती जी छापलेली किंमत असते, जे अकाउंटच्या बुक्समध्ये त्याची पुस्तकी मूल्य म्हणून नोंद केलेली असते त्याला पुस्तक मूल्य किंवा बुक व्हॅल्यू असं म्हटलं जातं. आणि वास्तव मूल्य म्हणजे पार व्हॅल्यू किंवा रिअल व्हॅल्यू असं म्हटलं जातं. आणि या दोन्हींचा विचार करून हे वास्तव मूल्य ठरवलं जातं. आणि याच्यावरून या तीन किमतींवरून त्या कंपनीच्या बाजारपेठेत म्हणजे भाग बाजारामध्ये एखाद्या कंपनीच्या भागांची किंमत कोणती आहे. आणि तुम्ही जे आता शेअर मार्केटचं जे पाहता ना की शेअर मार्केट किंवा शेअर बाजार ढासळला कोसळला वगैरे ज्या संकल्पना तुम्ही बातम्यांमध्ये ऐकता ह्या सगळ्या यात होत असतात, तर भाग बाजारामध्ये ही सगळी उलाढाल होत असते. त्या ठिकाणी ह्या किमती विचारात घेतल्या जातात. या तिन्ही किमतींचा उल्लेख पुढे नंतर आपल्याला वारंवार येणार आहे. तर या तीन गोष्टी तुम्ही सातत्याने लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर आज आपण दोन भाग महत्त्वाचे पाहिले. पहिला म्हणजे भांडवलीकरणाचे सिद्धांत आपण पाहिलं किंवा म्हटलेलं होतं. की भांडवलावरती परिणाम करणारे घटक असं आपण त्याला म्हटलेलं होतं. की
कोणत्या भांडवलाचा कशा प्रकारे उपयोग होतो, तर त्यामध्ये आपण दिलेले होते. पहिला होता खर्च आणि मिळकत सिद्धांत. त्यामध्ये भांडवलीकरण ठरवित असताना खर्च हा घटक विचारात घेतला पाहिजे. त्यासाठी प्रवर्तन खर्च आणि कंपनीचा मालमत्तेचा खर्च हा विचारात घेतला जातो. दुसरा आपण पाहिलेला होता तो म्हणजे मिळकत सिद्धांत. त्याच्यामध्ये कंपनीला एका भांडवलातून दुसऱ्या ह्याच्यावरती मिळणारं उत्पन्न ते कशा पद्धतीने मिळवलं जातं हे आपण यामध्ये या सिद्धांतामध्ये पाहिलं. त्यामध्ये दोन गोष्टींचा विचार करावा लागतो, ते म्हणजे कंपनीची मिळकतीची रक्कम आणि तिचा नियमितपणा आणि कंपनीचं भांडवल उभारतानाची जोखीम. त्यानंतर भांडवलाच्या तीन किमती, आधारभूत मूल्य ज्याला म्हणतात, ते आपण पाहिले, ज्या व्हॅल्यू म्हणतो आपण, शेअर व्हॅल्यू किंवा मार्केट व्हॅल्यू ज्या असतात त्या, तर त्या भांडवलाच्या तीन व्हॅल्यू पाहिल्या. बाजार मूल्य म्हणजे मार्केट व्हॅल्यू, जे भाग बाजारातील भागांच्या मागणी आणि पुरवठ्यावरनं ठरते. दुसरे आपण पाहिले पुस्तकी मूल्य म्हणजे बुक व्हॅल्यू, जी कंपनीच्या भागांवरती किंवा कर्जरोख्यांवरती छापील स्वरूपात असते. आणि तिसरं आपण पाहिलं वास्तव मूल्य किंवा पार व्हॅल्यू, जी आपण या दोन्हींचा, पुस्तकी मूल्य आणि बाजार मूल्य यांचा विचार करून या दोन्हींच्या उत्पन्नाला आणि मूल्याला भागांच्या संख्येने भागून जे मूल्य येतं त्याला वास्तव मूल्य असं म्हटलं जातं. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी शांतपणे आपलं आजचे व्याख्यान ऐकून घेतल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद.